नमस्कार मैत्रिणींनो, शारदाच किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज मी तुम्हाला लवकरात लवकर होणारी खव्याची बासुंदी दाखवणार आहे। तर तुम्ही कोणत्याही सणाला स्वीट म्हणून तुम्ही ही रेसिपी करू शकता। तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। तर मग बघूया आपण ही खव्याची बासुंदी। चला तर मग बघूया त्यासाठी लागणारे साहित्य। अर्धी वाटी साखर, खवा, वेलची पूड आणि किसमिस। मी यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घातलेले आहे आणि अर्धा लिटर दूध। त्यानंतर गॅसवर मी दूध तापायला ठेवलेले आहे। आपले दूध 5 ते 10 मिनिटं गरम होऊ द्यावे। त्यानंतर मी या पॅन मध्ये थोडासा खवा भाजून घेणार आहे, गरम करून घेणार आहे। भाजून खवा घेतला की तो अधिक चांगला लागतो, त्यामुळे मी पॅन मध्ये खवा भाजून घेते। अशा प्रकारे मी खवा गरम करून घेतलेला आहे। त्यानंतर आपल्याला यामध्ये दूध टाकून खवा मिक्स करून घ्यावा। अशा प्रकारे आपला खवा दुधामध्ये चांगला मिक्स झालेला आहे। चमच्याने आपल्या दुधाला हलवत राहूया। 15 ते 20 मिनिटांनंतर आपले दूध चांगले गरम झालेले आहे, तुम्ही बघू शकता। आणि यामध्ये आपण आता खवा मिक्स करून घेऊया। खवा मिक्स झाल्यावर आपण त्याला परत चांगल्या प्रकारे हलवून घेऊ। त्यानंतर यामध्ये 1 चमचा विलायची पूड टाकून घेऊया। आपण यामध्ये किसमिस टाकून घेऊया। यामध्ये मी काजू बदामचे काप वापरले आहेत। चांगल्या प्रकारे हलवू। आता मी गॅस मीडियम ठेवलेला आहे। त्यानंतर आपण 4 चमचे साखर घालून घेऊया। आणि हे मिश्रण आपण घालून घेऊया। हे मिश्रण आपण 10 ते 15 मिनिटं चमच्याने हलवून घेऊया। ही बासुंदी अशा प्रकारे छान तयार झालेली आहे। 15 ते 20 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून घ्यावा आणि आपली बासुंदी बाउल मध्ये आपण सर्व करून घेऊ। अशा प्रकारे आपली खवा बासुंदी तयार आहे। अगदी 20 ते 25 मिनिटात झटपट होणारी। तुम्ही ही बासुंदी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। ही जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका।